हॅलो एवरीवन, मी श्रावणी. वेलकम टू श्रावणीस किचन अँड लाईफस्टाईल. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले बटाटा वडा. तुम्ही असा वडापाव बाहेर खाल्ला असेल तर आपण त्याला घरी कसं बनवायचं ते पाहूयात. त्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर 5 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून त्यांना स्मॅश करून घेतलेले आहे असं. त्यानंतर आलं, लसूण आणि मिरची अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, ते बघू शकता इथे. आता मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये जिरे व मोहरी टाकून घेतलेले आहेत. ते तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये पुदिना व पेस्ट टाकून घेऊयात जी आपण वाटून घेतली होती. गॅस चिपली होती, मी मीडियम ठेवलेली आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून हिंग टाकून घ्यायचा आहे. असा वडा तुम्ही बाहेर खात असाल तो आज घरी आपण बनवत आहोत, अगदी मस्त असा बनतो. त्यानंतर आपण ह्यामध्ये हळद टाकून घेऊयात 2 टेबलस्पून. या सर्वाला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये बटाटा ऍड करून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यावरतून आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. या सर्वला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकून घेऊयात. सर्वाला मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला गार होऊन द्यायचं आहे. गार झाल्यानंतर आपण असा एक गोळा बनवून त्याला असं बनवून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. आणि अशा रीतीने आपण ह्याला आकार देऊन घेतलेला आहे, वड्याचा आकार. आता त्यानंतर आपल्याला लागणाऱ्या ह्याच्यासाठी जे बॅटर आहे ते बनवून घेऊयात. त्यासाठी तुम्ही डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ व सोडा टाकून घेऊयात. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊयात आणि अशा रीतीने इथे हे बॅटर रेडी झालेलं आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, ते बघू शकता. आता आपण जे वडे बनवून घेतले होते ते ह्या पिठामध्ये डीप करून घ्यायचे आहेत व ते तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि अशाच रीतीने आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. अगदी खुसखुशीत मस्त होतात. गॅस शिवली तुम्ही हाय टू मीडियम ठेवलेली आहे. आपण यांना मस्तपैकी आता फ्राय करून घेऊयात, तळून घेऊयात. आता हे मस्तपैकी तळून झालेले आहेत आणि अशा रीतीने आपले झणझणीत मस्त असे वडे रेडी आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.